नमस्कार मित्रांनो, मी ओमकार परब पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज आपण इलो चांदेरच्या धबधब्यावर खास नावासाठी आणि आपल्यासोबत आहे नैनी सांगणे आणि सुजला, तो तिकडे फोनवर बोलता। तर आता आपण जाऊया धबधब्यावर। पुढे तर खास आपण जवळून धबधबा दाखवणार। मजा जाम येत आहे, मस्त आहे की पाणी पण मस्त आहे की या आता क्लीन आता एकदम बघू शकतात। कळतंय नाही तुझे शकतात तुम्ही धबधब आता चांदेर पुढं आज नाव शकतात, भारी वाटतं। मागच्या बाजू धबधबा नाही सुद्धा आहे बाबा। तुम्ही बघू शकता पाण्याचा किती आवाज आहे, तो भरपूर जरा आवाज येतोय। स्वतः ओमकार बरोबर बघा।